हॅलो गायज, कसे आहात तुम्ही? बरे वा? हां, ह्यो मी अचानक असो लॉक केलो कारण एक मजेची गजाल अशी हा की ह्यो बघ, हे बघ, हे आणि ह्यो ह्यो आमचो वरद वरद तुझं नाव का? वरद वरद जाधव. अरे तू काय ह्याका ओळखतोय तू? तर भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव तुमचे पाहुणे. होय खय. होय खय. आणि ह्यो बबली, छोटा स्टार बबली. आणि ही गजाल म्हटलं लॉक मी कित्याक गेलो. आज ह्यांचो मजेचो दीस हा. आज ह्यांचो एक्झाम सोंपली आणि आता शाळेत सुटत आता म्हाका हे गावले. मी आता ये आसले घराकडे जेवपाक आसलं आणि म्हाका गावले. चल या मरे, चल या, सांगतो तुमका काय असं बेगीन बसा. बोलल्या बोलल्या चला या आता आम्ही गजाली करीत करीत या. तर मी ह्यांका आज लिफ्ट दिलेली आहात आणि हे बरेच आज खुश दिसतात. यांची आज एक्झाम सोपलेली आहे म्हणून हे खुश दिसतात. सांगा मरे तुमच्या एक्झामीबद्दल काय काय सांगा मरे. हे पुढे या. हे बाबा काहीतरी सांग मरे. एक्झाम एक्झाम कशी असली? एक्झाम आज कसलो पेपर असलो? लास्ट मध्ये आज आज पेपर असले. बाबा माझा पेपर एका दिवसात सांगते का? काय फटायचा काय बरं तू सांग. हिस्ट्री, जिओग्राफी, सिविक्स, VW आणि कॉम्प्युटर. सांगते का? परत सारखे सांग बघा. काय का पेपर असले पेपर एका दिवसात का? कितको टाइम? एकच तास 2 तास? एक वार. एक वर पेपर एका दिवसात. प्रॅक्टिकल असतो. हा सांग कसले पेपर? हिस्ट्री, सिविक्स, जिओग्राफी, WE आणि कॉम्प्युटर. बाबा माझ्या पेपर आले त्या काय एका दिवसात. कसले रे करताना. तू कितवे तो 7वे. 7वे. तुझे कितके पेपर आले? 4. 4 आले. 5 पेपर. बाबा माझ्या डेंजर बरे. असं काय शिकवतात म्हटलं आणि कसले आले? हिस्ट्री, जिओग्राफी, सिविक्स, VW. कसले शिकतात रे हे भुरगे. आणि आम्ही म्हणतो शिकणार ना एका दिवसात 6 4 5 पेपर देतात आणि येतात. आम्ही म्हणतो शिकणार ना बरं शिकतात ते. तो ह्यांच्या खातीर काय तुम्हीच मारा. तू ह्याच्या खातीर मार, तू तुझ्या खातीर मार. पुरं. ओके तर आणि आता काय तुमचं प्लॅन काय? आता एक्झाम तर सोपली, टेन्शन तर गेला. कटकट गेली. आणि तुमचं काय सांगपत झालं सांगा. ह्या भुरग्यांक ह्या बघतात त्या भुरग्यांक काय सांगपत सांगा लायफाबद्दल. बद्दल म्हणजे तुम्ही जास्ती अभ्यास करता जाल्यार पेपर लिहितल्यात जाल्यार मार्क्स खूप पडटले. तू काय सांगतलो? ह्यो काय सांगना ना. तू काय हेदी काय सांगना तर आपल्याला काय कळा करता. परत सांग. बघा तुम्ही जर खूप अभ्यास करतले जाल्यार पेपर लिहितले जाल्यार मार्क्स पडटले. ताळे मारा का? तर ह्यानी काहीतरी सांगलेला. ओके तर आणि कसले पेपर झाले? किती झाली एक्झाम? 3 दिवस. पुरो न्हू 4 दिवसांनी कितके? 4 2 4 1 4 4 16 पेपर. तर कसलं काय केलं तुम्ही? मला कायच कळावं ना. पहिल्या दिवसा 3, दुसऱ्या दिवसा 3, तिसऱ्या दिवसा 3, चौथ्या दिवसा 6. पहिल्या दिवसा 3 पेपर, दुसऱ्या दिवसा 3 पेपर, तिसऱ्या दिवसा 3 पेपर आणि चौथ्या दिवसा 6 पेपर. बाबा माझे कितकी एक्झाम रे ही. अरे बाबा माझे काय शिकवतात काय तुम्ही? बरं शिकवतात असतले. आणि कसं तुमचं करिअर कसं हा? करिअर कसं चालला? करिअर तुझं कसं करिअर? तुझं काय ते सांग मध्ये. आता तुझं काय आता घरात तू माका दिसतं तू घराकडे क्या व्हायचं आणि जायचं हा झाला मग बॅग रे बॅग हो. आणि का ह्या रे काय म्हणतात जेवणाचं घराकडे काय असतं? गॅस करा काय असतं आज? डाळ. अरे हा आज बेरे सर आज शिवराक. तर आणि कसं काय सांगा बरं वजन ना. टाइम झाला तुमका भूक लागली असते भुकायला लागते. आणि आता गेमी फुडले काय प्लॅन काय? गेमी खेळतात मग आज फुल गेमी कसले? क्रिकेट. हो माती क्रिकेट काय खेळते ना व मोबाईल घेतले आणि माइनक्राफ्ट खेळतले. माइनक्राफ्ट तू काय माइनक्राफ्ट तू काय खेळतं? कसले? हा फ्री फायर खेळते मरे. माइनक्राफ्ट बद्दल सांग रे काहीतरी. माइनक्राफ्ट अशी गेम आहे त्याका अक्कलातच खेळतले. सो माइनक्राफ्ट ज्याका अक्कल हातच खेळतलो अक्कल ना सगळे ह्या करूंक जाय, झाडा करूंक जाय, डायमंड शोधूंक जाय, मायनिंग करूंक जाय, घरा बनवूंक जाय. हे कसलं काय खेळतात हे बघा. माइनक्राफ्ट मी खबर आहे मी काय खेळाव ना मला काय खबर ना. माइनक्राफ्ट काय भयानक काहीतरी हवं भयंकर काहीतरी दिसतं मध्ये. बरं गेलोय त्याला तू बाहेर सरता मुश्किल. आणि तू ॲडिक्ट झाले खय तू गेम खेळायला ॲडिक्ट झाला. मी ऐकलं मी तुका पेटलं धरून बरोबर होय काय खरा बेस्टच आता मी काय होतं काय म्हणतो लॉक करून द्या काय होतं काय कळलो. तू काय बोलले ना तू बोल मला काय सांग बरं आमका.
ह्याचा वरच जाधव हो मग खबर ना. वरच जाधव म्हणजे भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव त्यांचे पाहुणे गो होय म्हणता. आणि काय सांगता सांग बरं काय सांगता झालं यांका. सांग सांग बरं. तुमचा एक्सपिरियन्स कसो असलो एक्झामींग. बरं असलं खूप बरं. खूप बरं म्हटलं. कॉपी कॉपी पिपी मारल्यात का ना. मारले तोंडा वयल्यान कळटा कॉपी मारलं मग. होतात हा? ती कशी मारतात टीचरही देतात पुढे चेक करतात. कॉपी मारू मिळणार ना इतके असं पेपर. फ्रेंडान मारली माझ्या तुझ्या फ्रेंडान मारली. त्याच्याकडे सांगा नका ह्याचे नाव ह्यांका कळटलं टीचर बिचर बघितलं त्याका धरतली नाव सांग नका. त्याका मारून कॉपी तुम्ही वाचू का तुम्ही विचारलं असतं एका म्हाका कितक्या मार्क्साचा बरयला एका मागच्या न्हू ते कितक्या मार्क्साचा कितक्या बरयला माका जॉग्राफी फ्रेंड पडटले 9 9.5 कितक्या पैकी 10 10 पैकी 9.5 घेतलो जॉग्राफी हितून पेपरान तुझं काय म्हणणं तुझं कसं काय 8.5 तिथून जॉग्राफी 8.5 पडटले का हे बरे हुशार आहात मरे तर. आम्ही बघितलो 5 पाडटा जाल्यार खूप झाले 5 झालेले खूप झालो 10 मार्क्साचा पेपर. हिस्ट्री सिविक्स आणि जॉग्राफी एकदम हा तसा आता तसं तशी गरज राहती. तर आपणाक ह्यो म्हणता आपण 9 पडटले म्हणटा 10 पैकी ह्यो 9 पडटले म्हणटा ह्यो 8 पडटले म्हणटा जॉग्राफीन. तर आज आम्ही हे बोलतो एक्झाम देऊन दिली आणि आज बोलतो तर आम्ही काय करूया पुढले लॉक करूया आणि एक जेव्हा ह्यांचा रिझल्ट येतलो न्हू तेव्हा लॉक करूया आणि बघूया ह्यांनी ह्याका 9 पडटले म्हटलं जॉग्राफी तुम्ही याद दवरा आणि ह्यांनी म्हटलं किती 8 पडटले म्हणून बघूया ह्याचा रिझल्ट दिसा बघूया आणि ह्याका परत धुऊया चल ह्याका बघूया आता रिझल्ट दिसा आम्ही परत एक लॉक करतो आणि दाखवतो तुका रिझल्ट लागत ह्याचो 9 आणि 8 जॉग्राफी पेपरात बघूया आणि बाकीचा बघूया त्यांचा कसं काय आता खूप शिकले काय आणि का चला तर बरं आता तुमचं आता चला तर बरं आम्ही येतो आता ह्याका थँक्यू म्हणा मला मी तुमका हे केलो ड्रॉप थँक्यू व्हेरी मच थँक्यू लाईक करा म्हणून सांगा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट ह्या तुम ते काय म्हणतले खबर आहे ते काय म्हणतले मी तुमका सांगलेला म्हणा ना तसा पाठ करून सारख्या म्हणा. तू सांग तू ह्यो आमचं नवीन हा वरद पात्राव नवीन हा काहीतरी सांग त्यांका एक सांग उपदेश दी मध्ये सांग बरं. एका बघायचं तोंडावर काय बघतो दसा मध्ये. तर हयसर मी डिस्क्रिप्शनात मी लिंक दिलेली हा ह्याची बबली हा न्हू आमचो बबली हर्ष पालयेकर तेजो पयलें शॉर्ट फिल्म म्हटल्यार आमच्या चॅनलाचेर पयली आमी शॉर्ट फिल्म केल्ली मी माझी पहिली शॉर्ट फिल्म केल्ली तेजी मी चॅनला म्हटल्यार आता डिस्क्रिप्शनात मी लिंक दिते ती तुम्ही बघा. आणि वरद हा न्हू ह्यो दुसरो हा न्हू पात्रांव आमचो नवीन वरद पात्रांव तेजी एक शॉर्ट फिल्म हा तेणी काम केल्ला तेजी मी लिंक दिते दुसऱ्या हेतून ओके ती बघा तुम्ही दोनूय बघा डिस्क्रिप्शनात तुमकां मेळटली आता ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनात घालतोय बघा हां. काय सांग बरं एक्झाम बरी गेली एक्झाम बरी गेली. पण मॅथ पेपर बरोबर अरे ह्याचो मॅथ्स पेपर बरो वाचांक ना काय आता मॅथ्सान कसं काय आला खंय चुकलो बेरीज चुकली का वजाबाकी चुकली का गुणाकार सांग ना. तर लिहिलं मरे हो. लिहिता एक मॅच असला हा. तेका घालेले अर्धा वर आणि फाटला मग लिहिला तर 11 मार्क्स. अरे देवा. कितक्या मार्क्स 1 मार्क्साचा असला तर 1 मार्क्साचा अर्धावर काढलंय बरोबर आणि बाकीच्या उरल्याला सोडून दिलं. तर हे बरं आहे तुझा. चल तर आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा कमेंट करा आणि बाकीचे व्हिडिओ बघा बाकीचे व्हिडिओ असत ते माझे बरे झालेले आहेत ते बघा कळलं. आणि ह्या व्हिडिओ काय बघा आणि ह्यो व्हिडिओ बघलो असतं इतक्या महिन्यात पावल्या म्हटल्यात शेअर करा कमेंट करा आणि लाईक बिन करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनल जर करून न झालं. ओके सो सी यू बाय बाय चला तुम्ही चला घरात चला जय होतं चला सी यू गाईज बाय बाय.